मला आता खरं पाखरागत उडतंय जीव भरतोया हरतोया मांडलेला डाव पुरा तारलया सारलया तुझ्या किरमाना। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे, मराठी डीजे सॉन्गवरती बनवलेला आहे। तर भावांनो, आजचा प्रिव्ह्यू तुम्ही बघितलाच असेल, तर आजचा प्रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला? तर प्रिव्ह्यू आवडला असेल तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला शिकवत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, मटेरियलला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे, पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे। तर भावांनो, फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो। तर आजच्या व्हिडिओचे मटेरियल तिथं उद्या अपलोड आपण करत असतो। आणि भावांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचण आल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, आपण तिथं तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचे आहे। अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेटिंग आणि शेकीपिक प्रीसेटिंग दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला इथे बुकमार्क प्रीसेटिंग ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काही जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल, काही आपण इमेजेस ॲड केलेले तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी इथे तुम्हाला इमेजेस शो इथे तुम्हाला दिसत नाही आहे, तर काय करायचं आहे, तुम्हाला त्या इमेजवरती टच करायचं आहे। इमेजवरती टच केल्यानंतर तुम्हाला इथं ब्लेंडिंग या ओपेसिटीमध्ये जायचं आहे। ब्लेंडिंग या ओपेसिटीमध्ये गेल्यानंतर तिथं तुम्हाला सर्वात वरती नॉर्मल दिसणार आहे, त्या नॉर्मलवरती तुम्हाला टच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला इमेज इथं शो होऊन जाणार आहे। त्यानंतर आपल्याला परत त्याच्या खालच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, त्याच्या खालच्या इमेजवरती टच करायचं, परत आपल्याला ब्लेंडिंग या ओपेसिटीमध्ये जायचं आणि नॉर्मलवरती टच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले सर्व इमेजेस इथं शो होऊन जाणार आहेत। तर मी इथं फटाफट सर्व इमेजेस आपले घेऊन घेतो। तर भावांनो, आपले सर्व इमेजेस आपण इथं शो करून घेतलेले आहेत। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, 18.57 सेकंदापर्यंत जायचं आहे। त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हेडोमध्ये जायचं आहे। इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथे इमेज ॲड करून घ्यायचं आहे। इमेज ॲड केल्यानंतर समोरच्या बीटपासून त्याचा स्टॉपट आपल्याला कट करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हेडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक दुसरा इमेजेस ॲड करून घ्यायचा आहे, तो पण आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा स्टॉपट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इमेजेस कशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत, प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हेडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे। इमेज ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 4 नंबरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि तिथून त्याचा स्टॉपट कट करून घ्यायचं आहे, तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं या बीटपर्यंत यायचं आहे। या बीटपर्यंत आल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हेडोमध्ये जायचं आहे आणि परत आपल्याला इथे एक दुसरा इमेज ॲड करून घ्यायचा आहे। दुसरा इमेज घेतल्यानंतर तो पण आपल्याला इथं चौथ्या इमेजपर्यंतच ठेवून द्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथं आता या समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि प्लसवरती क्लिक करून आपल्याला इथं परत दुसरा इमेज इथं ॲड करून घ्यायचा आहे आणि तो पण आपल्याला इथं या तिसऱ्या इमेजपासून कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला या बीटपर्यंत यायचं आहे आणि प्लसवरती क्लिक करून इमेज हेडोमध्ये जाऊन आपल्याला इथं दुसरा इमेज ॲड करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा स्टॉपट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथे एक सिंगल इमेज ॲड करून घ्यायचा आहे। सिंगल इमेज ॲड करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं चौथ्या बीटपर्यंत आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचं आहे। तर इथून आपल्याला चौथ्या इमेजपर्यंत इमेज ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत इथं आपल्याला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हेडोमध्ये जाऊन आपल्याला इथं दुसरा इमेज ॲड करून घ्यायचा आहे, तो पण आपल्याला इथं चौथ्या इमेजपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे। तर अशाच पद्धतीने आपल्याला इथं अशा प्रकारे फोटो असे
इथं आपण ॲड केले आहेत अशाच प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे. एक सिंगल करून घ्यायचा आहे आणि इथं आपल्याला 4 इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत इथं सिंगल आणि 4 इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी इथं फटाफट सर्व इमेजेस आपले ॲड करून घेऊन घेतो. तर पहा आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला इथं या इमेजपर्यंत यायचं आहे. या इमेजपर्यंत आल्यानंतर काय करायचं आपल्याला इथे या सर्वात वरच्या इमेजवरती टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला इमेज लहान करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला लहान करून घ्यायचं आहे. तर आपण इथं 700पर्यंत ठेवून द्यायचं आहे. 700पर्यंत ठेवून दिल्यानंतर काय करायचं आहे परत त्याच्या खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला तो इमेज पण आपल्याला इथे लहान करून घ्यायचा आहे. तर आपण इथं 830पर्यंत ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे परत आपल्याला त्याच्या खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला हा पण इमेज आपल्याला लहान करून घ्यायचा आहे. तर हा इमेज आपण 940 इथं ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे परत आपल्याला सर्वात खालचा तेवढाच आपल्याला इथं ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर हा इमेज पण आपल्याला तसाच ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर परत इथं आपल्याला या वरच्या इमेजवरती टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं लहान करून घ्यायचं आहे. 700पर्यंत लहान करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत त्याच्या खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तो पण आपल्याला लहान करून घ्यायचा आहे. तर आपल्याला 740पर्यंत आपण लहान करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत त्याच्या खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला तो पण लहान करून घ्यायचा आहे. इथपर्यंत असं लहान करून घ्यायचं आहे. तर आपल्याला सर्व आपल्याला हे ज्या आपण इमेजेस आपले ॲड करून घेतलेले आहेत त्या इमेजेस आपल्याला लहान करून घ्यायचे आहेत. तर मी फटाफट सर्व इमेजेस आपले लहान करून घेऊन घेतो. तर पहा आपले सर्व फोटो इथं लहान करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं शेकी पिक द्यायचे आहेत. तर आपल्याला शेकी पिक कशा पद्धतीने द्यायचे आहेत तर आपल्याला इथं स्टार्टिंगला जायचं आहे. स्टार्टिंगला गेल्यानंतर आपल्याला इथं शेकी पिक द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं शेकी पिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेकी पिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला बुकमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बुकमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर जायचं आहे. समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपण जो 1 नंबरचा इमेज इथं ॲड केलेला आहे त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला शेकी पिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेकी पिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपला बुकमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बुकमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे 19.33 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला त्या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर आपल्याला परत इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला इथं सिंगल जो इमेज दिसणार आहे त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. नंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे आणि सिंगल इमेजला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे आणि जो सिंगल इमेज दिसणार आहे त्या सिंगल इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेकी पिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकी पिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं लास्टचा 3 नंबरचा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आपण इथं हे 4 इमेज तुम्हाला दिसणार आहेत. तर आपल्याला 4 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं नाही आहे. तर आपल्याला फक्त या 3च इमेजेसला इफेक्ट वरच्या 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. फक्त आपले जे वरचे 3 इमेजेस आहेत त्या वरच्या 3च इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला खालचा सर्वात खालचा इमेजेस सोडून द्यायचा आहे.
त्यानंतर परत आपल्याला समोरचे 3 इमेजेसला इफेक्ट वरच्या 3 इमेजेसला पेस्ट करून द्यायचं आहे. आणि सर्वात खालचा इमेज आपल्याला सोडून द्यायचा आहे. आणि परत आपल्याला इथं समोरचे पण 3 इमेजेस घ्यायचे आहेत आणि सर्वात खालचा आपल्याला इथे इमेज सोडून द्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला समोर यायचं आहे आणि लास्टचे 3 इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक इमेज आपला उरलेला आहे. तर त्या एका इमेजला आपल्याला काय करायचं आहे, त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. त्या इमेजेसच्या आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला ह्यू शिफ्ट हा इफेक्ट आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ह्यू शिफ्ट हा इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला त्या इमेजच्या स्टार्टिंगला एक प्लसचं टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं शेवटी जायचं आणि परत एक प्लसचं टिक करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्यू शिफ्ट वाढवून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढा ठेवायचा आहे तेवढा आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. तर मी इथं 100पर्यंत ठेवून देतो. तुम्ही तुमच्या हिशोबाने किती जेवढा ठेवायचा आहे तुम्हाला तेवढा तुम्ही तिथं ठेवू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, इथं आपल्याला 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि परत हा इफेक्ट आपल्याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर परत आपल्याला इथं सर्वात खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. तर भावांनो, मटेरियल पासवर्ड आहे 2548 आणि परत आपल्याला इथं सर्वात खालच्या इमेजवरती हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला समोर यायचं आहे. परत आपल्याला सर्वात खालच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपला सर्व व्हिडिओ इथं बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॉर्डर PNG आणि आपल्या चॅनलचा लोगो असेल तर चॅनलचा लोगो किंवा इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा लोगो लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.